4 वर्षाचा होता. त्याला सर्दी, खोकला आणि पाय वगैरे दुखण्याचा त्रास होता. तर आता आम्ही होमिओपॅथीचं जे चालू केलं त्याच्यामुळे त्याला खूप फरक पडला आणि आता त्याचे पाय दुखणं, सर्दी, खोकले, ताप वगैरे आजारी पडायचं सतत ते आता खूप कमी झालेलं आहे. तर होमिओपॅथीमध्ये त्याला फरक पडला? होमिओपॅथीमुळे त्याला खूप फरक पडला. तुम्ही काही अँटीबायोटिक वगैरे दिले होते त्याला? हा, अगोदर दिलेले पण ते तेवढ्या पुरतच व्हायचे, पण आता होमिओपॅथीमुळे पूर्ण बरा झाल्यासारखं वाटतं. त्याची ऍक्टिव्हिटी वगैरे कशी आहे? हा, आता ऍक्टिव्हिटीज पण वाढलेली आहे. स्कूलमध्ये वगैरे त्याची जरा प्रोग्रेस जरा जास्त वाटते. तुम्ही काय बोलणार लोकांसाठी की होमिओपॅथीचा काय फायदा आहे? होमिओपॅथी केल्यामुळे जो आजार आहे तो मुळासकट जातो असं मला वाटतं. थँक्यू.